ते असं नाही, पूजा पाठ करायला बैठकीला वापरता येतं, ड्रायव्हिंग सीट वरती करता येतं, जेवण घेताना आपल्याला बसायला वापरता येतं. पूर्णपणे हे वॉशेबल आहे. हे जे आहे हे पूर्ण ग्रास आहे, गोल्डन ग्रास गवत म्हणतात याचं. पॉंडिचेरीला आपण मॅन्युफॅक्चरिंग करतो. याला तुम्हाला 6 महिने पाण्यात भिजवलं होतं, सुकवलं होतं, पॉलिश करून वॉश करून हाती मिळतं. पुन्हा हँडमेड आहे तुम्हाला. याला कसंही पिळलं खराब होत नाही, तुटत नाही, काय नाही. तुम्हाला कसंही वापर करायचा, रफ यूज करायचं तुम्हाला. त्याच्यामध्ये तुम्हाला हे रंग मिळणार, तुम्हाला वेगवेगळे रंग आहेत याच्यामध्ये. तुम्हाला याचे रंग आहेत सगळे, हे तुम्हाला हे रंग आहेत. 300 रुपयाला येते ही. येणार तुम्हाला गादीवाली येणार तुम्हाला 300 रुपयाला आहे. हे पण तसंच आहे, रफ यूज करायचं. पाणी वगैरे राहत नाही. पूर्ण ड्राय केलं तर 10 मिनिटात सुकलं जातं. वॉश केलं की हँड वॉश करायचं, साबण सरपण वॉश करू शकतात. एवढे रंग आहेत.